हाय, आज आम्ही चिंचा मागूट करतासाठी या हून कोण करियत नाजनारी अशी हून करण्यातले करियत हून केलारी 3 दिवस बाहेर दवरियत नाजनारी 1 दिवस भितरी सरोका 10 मिनिट भितरी हून करण्याशी कशकच म्हणून पळया एक होड लिंबे तितले चिंचा मग अर्ध ग्लास हून उदकां घालो एक 5 मिनिट तिंबेल्यार पुरो येशी हून उदकां तिंबेलारी वग्गी मोव जाता नाजाल्यार मस्त वेगळी घेता हंगा चिंचा माग क्वालिटी लायक असणारी म्हणारी कसने खोर ना जाल्यारी गाळका मुंडा अशीच तांच्या चिडलून घेऊन रोसू काढा जाल्ला तश करताना धाटा येता आम्ही गाळार कसं जाता तंतशेन त्या धाट जावचे कंटेंट पुरा गाळ्यान तोची राखता हंगा यांचे रोसूक गोड घालो सिजेलारी मस्त धाटा जाता सो हंगा सिजनाशी करतासा रुचीक थोडे मीठ 1 टेबल स्पून गोड गोड तुमकां हंगा जाय जाल्यार तशीची एडजस्ट करून घेयंती गोड किरण घेऊन आता केक गट्टी पंड घाले पणाक थोडे सासम एक अर्ध चमचा चणे दाळी एक 10 ते 15 बैंचाणो एक तिकसाणीक तर्ण मिरसांगी आणि थोडे याची करिಬೇಪಲ್ಲ हे पूरा आता तेल्लांतू एका वेळा घालून पंड घालून घेऊया उर्मळाक जाय जाल्यार मात्र चिमटी हिंगा पिटी हे ऑप्शनल शीत आणि कंचे ತಂದೆ होतो बेस्ट मॅच जाता खंडित ट्राय करेंती आणि कशी जाली म्हणून कमेंट अंतू सांगेंती आमची वाजरिका सब्सक्राइब करेंती लाइक आणि शेअर करेंती थँक यू बाय टेक केअर